थोरल्यान आणि मी इळ्याचे खिळे करू घेतलं आणि मोठा कांडच घडला. वसाड पडली त्या दुधावर आहे गे माझा हात पण भाजलो. आयला आता काय आमका सोडूची नाही. पण थोरला लय हुशार. माका सांगता तुमका जादू देते. तुम्ही कोणाक समजूच्या आत सेकंदात सर्व साफ करून टाकशाल. अगदी टिश्यू पेपर सारखे दिसतात पण टिश्यू पेपर नाही. एका किती वेळा पण धुवा अजिबात फाटत नाही. म्हणूनच हे रियुजेबल असत. हे असत बिकोचे रियुजेबल किचन टॉवेल. हे पाहिले अमेझॉन वरसून ऑर्डर केल्यान होते. ह्याच्यात 20 शीट असत. हे बांबू पासून बनवलेले असल्यामुळे इको फ्रेंडली असत. हे आपल्या रेग्युलर नॅपकिन पेक्षा जास्त पाणी शोषून घेते. त्यामुळे वापरू आणि मेंटेन करू अगदी सोपे असत. मार्क दिलेला थैसून फाडून वायच भिजावून घाण सरफेस वरसून फक्त फिरवायचं. याक टॉवेल तुम्ही 100 वेळा धुवून वापरू शकतास तरी पण वास काय येणार नाही. हा की नाही जादू. तुमका सुद्धा ह्या प्रोडक्ट हवा असला तर टॅग केलेले. ह्या सर्व रोंबाट काढून आम्ही इळ्याचे खिळे करू घेतले. हे इंस्टाग्रामचे रील्स बघून आमका पण खुळा लागली स्ट्रॉबेरी चॉकलेट टाकून खाऊची. मगे काय चॉकलेट कडकडीत पाण्यात इतळून स्ट्रॉबेरीवर वतले आणि वायच ग्लासाक पण रंगवले. मगे थोरला उगी राहता काय लगेच खाऊक घेत. खाऊक तसा काय तर बरा लागत होता पण तावसर आयेचो फोन. आयेक चांगले स्ट्रॉबेरी चॉकलेट टाकून खाते. तावसर आये म्हणता तू गुवाची खीर पण करून खाशील.